गणपती बाप्पा मोरया. वेलकम टू माय चॅनल. थंबनेल बघून तुम्हाला समजलं दिसेल कुठे चाललंय ते आधी. आता सकाळचे वाजले 8:43 झाले. थोडा उशीर झाला निघायला. थोडा म्हणजे भरपूरच झाला उशीर. झाला निघायला. स्पीड ब्रेकर बघा एवढे आहेत ते. धाड धाड धाड. कल्याण साईडला खड्डे खूप आहेत. म्हणजे खूपच आहेत मोठे मोठे. भाई स्पीड ब्रेकर तर बघा कसले मोठे मोठे आहेत ते. लेफ्ट साईडून चालतो ना तो पण आपल्यासोबतच आहे. सोयन भाव आहे. पुढे ट्रॅफिक स्पीड वगैरे खड्डे आहेत हे. रोड बघितलात ना कसा. आणि हा मध्ये मध्ये येतो आला सोडून. हळू बाबा हळू हळू. घाई नाही आपल्याला. हळू सावकाश जायचं. सावकाश यायचं. सावकाश चालू रे गाडी. आमच्या दोघांचा नाद कोण करू शकत नाही हा भाई. गाडी घेतली सॅटर्डे संडे आला की निघालो आम्ही राईडला. मस्त की राईड वीड करायची. नाईटला घरी यायचं झोपायचं. सोमवारपासून परत रुटीन आपला चालू कामाचा. मस्त 2 दिवस जो गॅप भेटतो ना सुट्टीचा. जी राईड करायला जी मजा येते ना. हा हा मस्त वाटतं. ह्या लाईनीला ना ट्रॅफिक खूप आहे. आपण ना पुढेच भेटूया. ट्रॅफिक बिफिक एकदम जरा क्लिअर झाल्यावरती हायवेला. जिकडे रिक्षा असणार ना तिकडे थोडाफार ना ट्रॅफिक भेटतोच भेटतो. ठीक आहे. ह्या लाईनीला पण ट्रॅफिक आहे. माणसं रोड पण क्रॉस करतात. चला चला चला. टाकतो बस बाबा थांब. जाऊया. गाडी पळवत घेतो. सोयम पण खूप पुढे गेला आहे. हळूहळू चालवली तर मागे जरा ट्रॅफिक. चला
स्वयं पुढे हायवेला पण पोचला आहे, हॉटेलमध्ये थांबला आहे. नाश्ता बिष्टा करूनच पुढची राईड चालू करतो. एवढा मागे राहिलो मी, एवढा मागे गाडी पळवत गेला, क्या बात आहे. काय नाही झालंय, काय नाही झालंय. कॅमेरा हल्ला असा वाटला म्हणून गाडी थांबवतो. आता इथून निघालो. नाश्ता पाणी तर झालं आमचं इकडे. आता इथून पुढे राईड चालू करू. चल रे. नाश्ता बिष्टा करून तर झाला आहे. आतमध्ये तर गाडी हायवेला येईपर्यंत पळवायला तर भेटलीच नाही. रोडमध्येच खराब होते, खड्डे बिड्डे होते, स्पीड ब्रेकर पण काही मोठे होते. आता बघूया ह्या हायवेला कसा रोड भेटतो आहे, गाडी पळवायला भेटते की नाही, 80-90 क्रॉस होते की नाही बघूया. हो, घाईचा कडवं रोड तसा स्मूथ आहे, पळवायला मजा येते, पण मध्येच खड्डा बिड्डा येतो. बाकी रोड मस्त वाटतं पळवायला गाडी.
इकडचे रोड आहेत ना रोड एकदम मस्का आहेत का मस्का बोलले तर तुळतुळीत रोड आहेत तुळतुळीत आणि गाडीच्या टायरला पण एवढी साथ देतात ना भाई गाडी पण चिटकून जाते एवढी मस्त पळते ना मजा येते राईडला आवडले मला एकदम मस्का एक नंबर रोड आहे एक नंबर बोले तो मस्का रोड हा भाई आला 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 तेच बोललो भाई मागे राहिलं आहे पळवत कसा नाही गाडी आता तो पण राईडची मजा घेतो एकदम पळवत घेतो मस्त चांगले रोड आहे आवडले जाम आवडले मस्त रोड आहे मस्त एकदम तुळतुळ
काय रोड आहे मस्त. फक्त मध्ये मध्ये ना थोडाफार खराब आहे, बाकी तेवढीच रोड आहे. आवडला आपल्याला. लव दिस रोड. कसारा घाटाची सुरुवात होईल आता इथून. थांबलाय कशाला हा? चल चल चल, थांबलाय कशाला? चल चल वरती थांबूया ना. चल पुढे जाऊ. चल वरती थांबू. चल हो पुढे पुढे आहे तुझ्या. कसारा घाट चढायला सुरुवात. चलो. घाटात थोडं काम चालू आहे मध्ये मध्ये. एक साईडला काम चालू आहे, एका साईडला गाड्या चालू आहेत. गाडी होऊ शकते, पळवू शकते. 2 मिनटं मारायचे वर खाली झाला काय. घाटामध्ये ना, घाट चढताना किंवा उतरताना जी तिथं जी शिस्त दिलेली असते ना, म्हणजे स्पीड लिमिट 40, 50, 60 किंवा 70 ती पाळा. आणि कसं असं माहिती आहे, ती आपण पाळली नाही ना किंवा ओव्हरटेक करताना काही झालं तर जीवहीसुद्धा जाऊ शकतो, ॲक्सिडेंट होऊ शकतो. म्हणून ती काही शिस्त त्याला पाळा. आम्ही सुद्धा पाळत होतो. काय व्ह्यू दिसतो हा, एक नंबर आहे. आपण त्याच्यासाठी थांबला वाटतं.
वरती थांबू ना वरती. ही जी मी चुकी करतो ना आता, ही चुकी कधी करू नका. वरती तर आलो आता. एका साईडला थांबून व्ह्यू दाखवत होतो, मस्त व्ह्यू. घाटावरती थोडे फोटो व्हिडिओ काढले थांबून, मस्त होती. मस्त अनुभव होता, चांगला वाटलं वरती गेल्यावरती. रिटर्न फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही रिटर्न मुंबईला निघालो परत घरी जाण्यासाठी. व्हिडिओ थोडा लेट पडतो आहे, थोडी कामं होती म्हणून राईडला जायला भेटलंच नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण चॅनलवरती आलं असेल तर सबस्क्राईब करा. आणि थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. बाय बाय.